फोडणीत जिरे मोहरी सोबत कढीपत्ता टाकला की असा खमंग वास सुटतो. खरंच स्वयंपाकातील बऱ्याच पदार्थांची चव वाढवणारा हा कढीपत्ता खूप आरोग्यदायी आहे हे आपल्याला माहीतच आहे. पण गंमत अशी आहे, पदार्थांची चव वाढवण्यासाठी सुरुवातीलाच टाकला जाणारा हा कढीपत्ता ताटात आला की आपण लगेच बाजूला काढून ठेवतो. म्हणूनच आज आपण पौष्टिक अशी कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर कढीपत्ता चटणी बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी कढीपत्त्याची पाने ही स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहेत. पाव वाटी शेंगदाणे, पाव वाटी खोबरे, लसूण पाकळ्या 6 ते 7, तीळ 5 ते 6 चमचे, तेल 2 चमचे, चवीनुसार मीठ, जिरे 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा. सुरुवातीला आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात. मीडियम फ्लेम वरती शेंगदाणे एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तीळ घालूयात आणि यामध्ये 1 चमचा जिरे घालून परतूयात. तीळ आणि जिरे खरपूस असे होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता खोबरे भाजून घेऊयात. खोबरे थोडेसे गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालूयात. याच्यामध्ये कढीपत्ता घालून परतूयात. कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. याच्यामध्ये कॅल्शियम, फायबर, प्रथिने आणि जीवनसत्वे आणि बरीच पौष्टिक सत्वे असतात. कढीपत्त्यात असलेले फायबर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. केसांसाठी कढीपत्ता तर खूपच गुणकारी आहे. तसेच कढीपत्त्यामुळे पचनशक्ती वाढते. वेट लॉस साठी, डोळ्यांसाठी कढीपत्ता खूप चांगला आहे. आता इथे कढीपत्ता भाजताना तेल कमीच वापरा, कारण जास्त तेल वापरल्यामुळे चटणी तेलकट होते आणि लवकर खराब होऊ शकते. आता हे थोडं थंड होण्यासाठी ठेवूया. आणि याच्यामध्ये 1 चमचा तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, 6 ते 7 पाकळ्या लसूण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचे. ही चटणी साधारणतः नॉर्मल टेम्परेचरला 15 दिवस सहजपणे टिकते. अशीच बाकीची बारीक करून घेऊयात. तर पौष्टिक अशी कढीपत्त्याची चटणी तयार आहे. खूप चविष्ट लागते. तर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.